Hello everybody, welcome to my channel. Here you will find useful videos for teachers and students of standard 6, 7 and 8. So, do like, share and subscribe my channel SV's English Teaching. Page number 26. With other works, there is a list of the works which can we do in kitchen. So, I love to help in the kitchen. The child of 11 years is saying that I love to help in the kitchen. म्हणजे ते बालक म्हणते की मला स्वयंपाकघरात मदत करायला सुद्धा आवडतं. तुम्ही करतात का मदत आईला स्वयंपाकघरामध्ये काही कामात? आणि मी आधी पण सांगितलंय की मुलींनीच अमुक काम करावं, मुलांनीच अमुक काम करावं असं काही नाही. कुठलंही काम कुणीही करू शकतं. सो लेट्स सी व्हॉट वर्क्स और व्हॉट टास्क यू हॅव टू परफॉर्म इन द किचन. किचनमध्ये आपण कुठली कुठली कामं करू शकतो आणि कुठल्या कामात आपण मदत करू शकतो. म्हणजे तुम्ही मदत करू शकतात. तुम्ही 11 वर्षाची मुलं. फर्स्ट वन, आय क्लीन और वॉश फ्रूट अँड व्हेजिटेबल. मी भाज्या आणि फळं धुवून देऊ शकतो. आय कॅन पील कुकुंबर. आय कॅन पील कुकुंबर. पील कुकुंबर. कुकुंबर म्हणजे काकडी आणि पील म्हणजे सोलणे. मी काकडी सोलून देतो किंवा सोलू शकतो. देन नेक्स्ट वन, हिअर आय हेल्प मदर इन क्लिनिंग ग्रेन अँड सेरेल्स. म्हणजे धान्य निवडण्यामध्ये, धान्य स्वच्छ करण्यामध्ये मी आईला मदत करतो किंवा करते. देन आय एम गुड ॲट स्लायसिंग, कटिंग और चॉपिंग फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स. हा म्हणतोय की मी व्हेजिटेबल्स म्हणजे भाजीपाल्यांच्या चकत्या करण्यामध्ये, त्यांचे तुकडे करण्यामध्ये आणि त्यांना कापण्यामध्ये मी अगदी चांगला आहे, गुड आहे. म्हणजे मला हे चांगल्या पद्धतीने जमतं. अँड हिअर लुक हिअर, आय लव्ह टू शेल अँड ईट पीज अँड ग्रीन ग्रॅम. आय कॅन शेल बीन्स अँड पीनट्स. तो म्हणतोय की मला शेल म्हणजे जे काही शेल, आय लव्ह टू शेल म्हणजे सोलणे, अँड ईट खाणे हे मला जास्त आवडतं. काय आवडतं खायला, सोलायला आणि खायला? पीज अँड ग्रीन पीज. पीज म्हणजे वाटाणे अँड ग्रीन पीज म्हणजे हिरवे वाटाणे मला खायला जास्त आवडतं. शेंगा आणि वाटाणे मला खायला जास्त आवडतं. आय कॅन शेल बीन्स अँड पीनट्स. आणि मी बीन्स म्हणजे घेवड्याच्या शेंगा आणि पीनट्स म्हणजे वाटाणे यांच्या शेंगा मी सोलू शकतो. शेल म्हणजे सोलणे. तुम्हाला जमतं का? आणि यातल्यात इंटरेस्टिंग एक गोष्ट सांगतो तुम्हाला. गवार किंवा वाल सोलता येतो का बघा बरं. द चाइल्ड ऑफ 11 इयर कॅन डू इट. तुम्हाला ते करता यायला पाहिजे. गवार नाही पण वाल सोलता यायला पाहिजे. गवार सोलणं जरा कठीण आहे. लेट्स ट्राय वेदर यू कॅन डू इट ऑर नॉट. तुम्हाला करता येतं का ते बघा, ट्राय करून बघा. देन हिअर लुक हिअर, I can prepare a few simple dishes, salads, peanut and लाडू. मी काही ज्या काही साध्या डिशेस आहेत म्हणजे खाद्यपदार्थांच्या ज्या काही प्लेट्स डिशेस आहेत, खाद्यपदार्थ आहेत हे मी तयार करू शकतो. त्यात तो म्हणतोय सलाड्स, पीनट्स अँड लाडूज हे मी तयार करू शकतो. तुम्हाला जमतं का? नाव लुक हिअर, इट्स फन टू चर्न अँड ॲट द एंड यू गेट बटर मिल्क. चर्न म्हणजे घुसळणे. तो घुसळतोय बघा या ठिकाणी बघा. बिट्टू काहीतरी घुसळतोय. तो म्हणतोय इट्स फन टू चर्न अँड रिअली इट इज फन. एकदम गमतीदार गोष्ट आहे. चर्न घुसळणं म्हणजे गमतीदार गोष्ट आहे आणि तो ती करतो आहे. आणि शेवटी जेव्हा तुम्ही घुसळतात, घुसळून झाल्यावर त्याच्यापासून तुम्हाला बटर मिल्क म्हणजे लोणी मिळतं. ते ताक जेव्हा आपण दूध घुसळतो ताक तयार होतं आणि लोणी आपल्याला मिळतं. अँड लास्ट वन हिअर, Tara is saying that it's not so easy to make a duff and roll out puris or chapatis. आता हे सगळ्यात अवघड काम आहे आणि ते असं काही नाही, अवघड आहे बट इट इज नॉट इम्पॉसिबल फॉर अस. देर इज नथिंग इम्पॉसिबल फॉर ह्युमन बिंग्स. मनुष्य प्राण्याकरता कुठलीही गोष्ट अशक्य नाही हे पक्क ध्यानात ठेवा. रिमेंबर इट व्हेरी वेल. देर इज नथिंग इम्पॉसिबल फॉर द ह्युमन बिंग. इट मीन्स एव्हरीथिंग इज पॉसिबल फॉर अस. आपल्यासाठी सगळं काही शक्य आहे.
हे ध्यानात ठेवा. तारा म्हणते की पीठ भिजवणं, कणिक, डॉट म्हणजे कणिक मळणं म्हणजे पीठ भिजवून कणिक तयार करणं आणि पुरी किंवा चपाती लाटून तयार करणं हे मात्र सोपं नाहीये. जरीही सोपं नाहीये पण अशक्य नाही. लुक ॲट युअर मदर्स. They can do it very well and they can do it swiftly now because they have experienced it. They have a lot of experience about the rolling pin and rolling pan, and with the help of them they can make puris and chapatis. तुमच्या आईंना बघा पुरी आणि चपाती करताना अनेक वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे ते सहज करतात. अशक्य काहीच नाही. देर इज नथिंग इम्पॉसिबल. इट मीन्स एव्हरीथिंग इज पॉसिबल. ओनली यू शुड डू युअर what we call it efforts, and that too तुम्ही तुमचे प्रामाणिक प्रयत्न, honest efforts, yes, you should do your honest efforts, then everything is possible.